अंतिम आठवडा प्रस्तावाला उत्तर देताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अजित पवार आणि काँग्रेस नेत्यांना जोरदार चिमटे काढले. मुख्य घरी बसले होते आणि अजितदादा बोट चालवत होते असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरेंवरही निशाणा साधला. त्याचवेळी विधान भवनाच्या पायऱ्यांवरील आंदोलनात जाण्यावरून त्यांनी अजित पवारांना टोला मारला. विरोधी पक्ष नेते पदावरून काँग्रेसला ऐकवलं तर आपल्या टॅलेंट होतंच पण काम करू दिलं नाही असं म्हणत जुन्या सहकाऱ्यांना त्यांनी चिमटेही काढले. माझ्यावर खूप आरोप करतात रोज, कोणी गद्दार कोणी काय कोणी काय. रोज तिकडे आता 3 दिवस गद्दार गद्दार खोके खोके चालले होते. तुम्ही पण ते 50-50 मला तर तुमच्याकडून अपेक्षा नव्हती ते बिस्किटचा 50-50. तुम्ही पण त्या पोरा टॉरन भरू लागले. कसं आहे 3 दिवस आमचे लोक आले का तिथे? बिलकुल नाही आले. नाही कसं आहे याच्यामध्ये आता परिस्थिती कशी आहे, काँग्रेसची स्थिती पाहून येते दया खरं म्हणजे परिस्थिती वाईट म्हणजे असं बोलत नाही मी. महाविकास आघाडीची पूर्ती गेली रया, दादा आणि अंबादास बसले, काँग्रेसवाले हात चोळत बसले इकडे हे आणि वरती अंबादास. विचारलं तुम्हाला? नाही विचारलं. विचारलं का सांगा बरं? नाही नाही नाही, तुम्ही तर जाहीरपणे बोलले ना बाहेर हे चूक आम्हाला विश्वासात नाही घेतलं म्हणून. आणि त्यावेळी इंदिराबाईंच्या हाताची होती एकेकाळी किती वट, तोमने सेनेबरो आता नुसती झाली फरफट. जीवन उसी का मस्त है जो समाज की उन्नति में व्यस्त है, परेशान तो वही जो दूसरों की खुशियों से त्रस्त है. आता बघा तुम्ही आम्हाला, अरे कवी काय ऐका, तुम्ही मला कधी कामच करून दिलं? माझ्याकडे पण सगळं टॅलेंट आहे सगळ्या गोष्टी आहेत, पण तुम्ही लोकांनी माझ्या कलागुणांना कधी प्लॅटफॉर्म उपलब्ध करू दिला नाही. दिला का कधी? तुम्ही लोक गपचूप जायचे, तुम्ही गपचूप जायचे आणि कानात सांगायचे. मग नंतर एकदा तिकडे झालं बोलणं की संपला ना विषय, आता मी त्यात जात नाही. आणखी नंतर पण आपल्याला काही शिल्लक ठेवायचं ना. लाल मातीतली कुस्ती म्हणजे